Hello students, in today's lecture we can discuss about the most important part of the reproduction in plant, that is a pollination. अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण ही गोष्ट डिस्कस केली होती की जे काही सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शनचा सगळ्यात पहिला इव्हेंट आहे that is what we call as a gamete formation, that is a gametogenesis, and second event आहे that is a pollination. कारण जोपर्यंत पॉलिनेशन होत नाही तोपर्यंत मेल गॅमेट फिमेल गॅमेट पर्यंत पोहोचू शकत नाही. ओके, सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की जे काही सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे त्याच्यामध्ये 3 इव्हेंट असतात. एक प्री फर्टिलायझेशन, दुसरं फर्टिलायझेशन आणि तिसरं पोस्ट फर्टिलायझेशन. ओके, प्री फर्टिलायझेशन मध्ये आपण 2 गोष्टी पाहतो. पहिली गोष्ट आपल्याकडे आहे दॅट इज अ गॅमेटोजेनेसिस अँड सेकंड वन आहे दॅट इज ए पॉलिनेशन. ओके, सो इन प्रिव्हियस लेक्चर वी कॅन कंप्लीट द गॅमेटोजेनेसिस. आपण मेल गॅमेटोफाइट तयार केलाय आणि फिमेल गॅमेटोफाइट तयार केलाय. आज आपण नेक्स्ट पॉइंट वरती एंटर करणार आहे दॅट इज अ पॉलिनेशन. सो बघा मुलांनो, पॉलिनेशन काय असतं? एक सिंपल गोष्ट, पॉलिनेशन द ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम एंथर टू स्टिग्मा ऑफ फ्लावर. एंथर कडून पोलन ग्रेनचं ट्रान्सफर होणार. ओके, कुठं? स्टिग्मावरती. दॅट इज कॉमनली कॉल्ड ॲज अ पॉलिनेशन. त्याला आपण काय बोलतो? पॉलिनेशन. सो the transfer of pollen grain from anther to stigma of a flower called pollination. ठीक है? This pollination is first time observed by the scientist Camerarius. Okay, so pollination is first time observed by the Camerarius. ठीक है? एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जे काही पॉलिनेशन आहे देअर आर बेसिकली 2 टाइप ऑफ पॉलिनेशन. पॉलिनेशनचे आपल्याकडे 2 टाइप्स आहेत. ओके, सो इफ वी डिस्कस अबाउट द टाइप्स ऑफ पॉलिनेशन, सो देअर आर 2 टाइप्स ऑफ पॉलिनेशन. पॉलिनेशनचे 2 टाइप आहेत. इथं आपण दाखवू पॉलिनेशन. So there are 2 types. One is commonly called as a self-pollination and another one is called as a cross-pollination. एक self-pollination है, एक cross-pollination है. Cross-pollination is also called as a allogamy. याला आपण allogamy बोलतो बघा. ठीक आहे. आता बघा, जे self-pollination आहे आपल्याकडे, ठीक आहे, self-pollination चे 2 वेज असतात. सगळ्यात पहिला वे जो असतो दॅट इज कॉमनली कॉल्ड ॲज अ ऑटोगॅमी अँड सेकंड वे जो असतो दॅट इज कॉमनली कॉल्ड ॲज अ जिटोनोगॅमी. पहिला वे काय आपल्याकडे? ऑटोगॅमी आणि दुसरा वे काय आपल्याकडे? जिटोनोगॅमी. ठीक आहे. क्रॉस पॉलिनेशन याच्यामध्ये आपल्याकडे 2 वेज आहेत बाळांनो. पहिला वे दॅट इज कॉल्ड ॲज अ झेनोगॅमी आणि दुसरा वे दॅट इज कॉल्ड ॲज अ हायब्रिडायझेशन. ठीक आहे. तर असे 2 वेज आपण कशामध्ये डिस्कस करणार आहे दॅट इज ए सेल्फ पॉलिनेशन आणि 2 वेज आपण कशामध्ये डिस्कस करणार आहे दॅट इज अ क्रॉस पॉलिनेशन. पहिले स्टार्ट करूयात आपण विथ द सेल्फ पॉलिनेशन. बघा, सेल्फ पॉलिनेशन काय? सेल्फ पॉलिनेशन इज नथिंग बट द ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन from
stigma of same flower or different flower of a same plant. ठीक आहे, एकच प्लांटचं जर आपल्याकडे काय असेल सेम फ्लावर वरती किंवा एकच प्लांटच्या डिफरंट फ्लावर वरती जर पोलन ग्रेन जाऊन डिपॉझिट होत असतील अँथर टू स्टिग्मा, तर त्याला आपण काय बोलतो सेल्फ पॉलिनेशन. ओके, आता बघा बाळांनो, जे सेल्फ पॉलिनेशन आहे आपल्याकडे, सेल्फ पॉलिनेशनचे दोन वेज आहेत. त्यात पहिला वे दॅट इज कॉमनली कॉल्ड ॲज ऑटोगॅमी आणि सेकंड वे आपल्याकडे दॅट इज कॉमनली कॉल्ड ॲज अ जिटोनोगॅमी. आता ऑटोगॅमी जर आपल्याला ही डेफिनेशन द्यायची तर यातले हाफ डेफिनेशन तुम्ही यूज करा सेम फ्लावर पर्यंत. ठीक आहे, आणि जिटोनोगॅमी जर तुम्हाला द्यायची तर हाफ डेफिनेशन यूज करा ऑर नंतरची. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण दोन डेफिनेशन याच्या बनवू शकतो, एक ऑटोगॅमी आणि दुसरं जिटोनोगॅमी. ठीक आहे, आता बघा समजा आपण कन्सिडर केलं अबाउट दी ऑटोगॅमी. तर ऑटोगॅमी काय असतं बाळांनो, इट इज ए ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन. ओके, इट इज अ ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम एंथर टू स्टिग्मा ऑफ सेम फ्लावर ऑफ अ सेम प्लांट. ओके, सेम फ्लावर ऑफ अ सेम प्लांट. फॉर एक्झाम्पल आता एक डायग्राम बघायचं. समजा बघा बाळांनो, हे फ्लावर आहे, कन्सिडर करा. या फ्लावरचा हा जो पार्ट आहे दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अँड्रोएशियम आणि हा जो पार्ट आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ गायनोएशियम. ही बेसिक कंडिशन असते सेल्फ पॉलिनेशन साठी, की सेल्फ पॉलिनेशन साठी फ्लावर बेसिकली कसं पाहिजे, बायसेक्शुअल पाहिजे. ठीक आहे, आणि दोन्ही गोष्टी अँड्रोएशियम आणि गायनोएशियम सायमल्टेनियस मॅच्युअर्ड झाले पाहिजे, तर आणि तर कुठलं पॉलिनेशन होतं, सेल्फ पॉलिनेशन होतं. आता तुम्ही कन्सिडर करा अँड्रोएशियमचा अँथर काय तयार करतोय, पोलन ग्रेन तयार करतोय, आणि हे पोलन ग्रेन जाऊन कशावरती डिपॉझिट होत आहेत, स्टिग्मावरती जाऊन डिपॉझिट होत आहेत. ठीक आहे, तर हे जे काही ट्रान्सफर आहे पोलन ग्रेनचं फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ सेम फ्लावर, याला आपण काय बोलतो बाळांनो, ऑटोगॅमी. ठीक आहे, आणि याचा एक सिंपल एक्झाम्पल तुम्ही लक्षात ठेवा, पी प्लांटचं फ्लावर लक्षात ठेवा, तर याच्यामध्ये काय दिसतं तुम्हाला, ऑटोगॅमी. आता ऑटोगॅमी सारखं दुसरा वे समजा आपण कन्सिडर केलं तर काय, दॅट इज अ जिटोनोगॅमी. आता तुम्ही कन्सिडर करा ही एक ब्रांच स्टेम आहे, या स्टेम वरती दोन फ्लावर्स आले तसं कन्सिडर करा. ठीक आहे, आणि युनिसेक्शुअल कंडिशन आहे असं कन्सिडर करा. ठीक, तर इथं मी एक मेल फ्लावर दाखवलं, इथे एक फिमेल फ्लावर दाखवलंय, कारण इथे अँड्रोएशियम दाखवलंय, इथं गायनोएशियम दाखवलंय. ठीक आहे, तर आता इथून पोलन ग्रेन कशावरती डिपॉझिट होणार आहे, स्टिग्मावरती डिपॉझिट होणार आहे. ओके, फक्त आता एक डेफिनेशन कशी आहे, द ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ डिफरंट फ्लावर ऑफ सेम प्लांट. बरोबर आहे, सेम प्लांट वरतीच पण दोन वेगवेगळ्या फ्लावर वरती पोलन ग्रेनचं काय चाललंय, डिपॉझिशन चाललंय, याला आपण काय बोलतो बाळांनो, दॅट इज कॉल्ड ॲज अ जिटोनोगॅमी. ओके, आणि याचं सिंपल एक्झाम्पल लक्षात ठेवा, दॅट इज अ कुकुरबिटा. कुकुरबिटा कशाचं एक्झाम्पल आहे आपल्याकडे, जिटोनोगॅमीचं एक्झाम्पल आहे. जिटोनोगॅमी वरती एकदा नीटने क्वेश्चन विचारलं होतं. आता हे तुम्हाला जर दिसत असेल बाळांनो, सो इट इज मॉर्फोलॉजिकली ऍक्च्युअली क्रॉस पॉलिनेशन. वरून तुम्ही पाहताय तर हे कसं काय वाटतंय तुम्हाला, क्रॉस पॉलिनेशन, बट हे जेनेटिकली कसं पॉलिनेशन आहे, सेल्फ पॉलिनेशन आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा पहिला वे होता आपल्याकडं दॅट इज अ ऑटोगॅमी, आणि हा दुसरा वे होता दॅट इज अ जिटोनोगॅमी, अँड हिअर वी कंप्लीट अ सेल्फ पॉलिनेशन. आता नेक्स्ट पार्टकडे आपण एंटर करणार आहे, दॅट इज अ क्रॉस पॉलिनेशन. क्रॉस पॉलिनेशन काय असतं, आपण पहिल्यांदा डेफिनेशन बनवूया त्याची. द ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम anther टू स्टिग्मा of
different flower of different plant having same or different species, याला आपण काय बोलतो, क्रॉस पॉलिनेशन. म्हणजे पोलन ग्रेनचं ट्रान्सफर होणार अँथर कडून स्टिग्मा कडे ऑफ डिफरंट फ्लावर. ओके, फ्लावर कसं असणार, डिफरंट असणार. ऑफ डिफरंट प्लांट, प्लांट पण कसं असणार, डिफरंट असणार. हॅविंग सेम, एक तर स्पेसिस सेम असू शकते किंवा डिफरंट असू शकते. ठीक आहे. आता मी जसं मग असे सांगितलं की सेल्फ पॉलिनेशन मध्ये तुम्हाला समजा ऑटोगॅमी आणि जिटोनोगॅमीचे डेफिनेशन द्यायचे आहे, तर सेल्फ पॉलिनेशनचे हाफ डेफिनेशन यूज करा ऑटोगॅमीसाठी आणि हाफ डेफिनेशन यूज करा जिटोनोगॅमीसाठी. तसं क्रॉस पॉलिनेशनची ही तुमच्याकडे डेफिनेशन आहे, तर त्याच्यातले हाफ डेफिनेशन तुम्ही यूज करा झेनोगॅमीसाठी, हाफ डेफिनेशन तुम्ही यूज करा हायब्रिडायझेशनसाठी. मग झेनोगॅमी काय, झेनोगॅमी इज नथिंग बट the transfer of pollen grain from anther to stigma of different flower of different plant having same species. स्पेसिस कशी असली पाहिजे, सेम स्पेसिस असेल. प्लांट भले कसं असू द्या, डिफरंट असू द्या, फ्लावर सुद्धा डिफरंट असू द्या, पण स्पेसिस कशी असली पाहिजे, सेम असली पाहिजे. दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज ए झेनोगॅमी. त्याला आपण काय बोलतो, झेनोगॅमी. झेनोगॅमीचं आपण एक एक्झाम्पल घेऊ बाळांनो, दॅट इज ए कॉटन सारखं एक्झाम्पल तुम्ही घ्या. ठीक आहे, तर ते कशामध्ये बिलॉंग करतात, झेनोगॅमी. ठीक आहे. आणि हाफ डेफिनेशन कशाची वापरा बाळांनो, हायब्रिडायझेशन. सो हायब्रिडायझेशन दॅट इज अ ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ डिफरंट फ्लावर ऑफ डिफरंट प्लांट ऑफ डिफरंट स्पेसिस. ठीक आहे. आता झेनोगॅमीचे समजा आपण एक डायग्राम बनवली जस्ट. सो एक फ्लावर कन्सिडर करा, याचा अँड्रोएशियम, हे दुसऱ्या प्लांटचं गायनोएशियम. फक्त स्पेसिस कशी असली पाहिजे, सेम असली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये होणार पॉलिनेशन. ठीक आहे. सो सेम स्पेसिसचे जर असतील, स्पेसिस ए आणि इथं पण म्हणून स्पेसिस ए. ठीक आहे. तर याला आपण काय बोलणार, दॅट इज अ झेनोगॅमी. दॅट इज अ ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ डिफरंट फ्लावर ऑफ डिफरंट प्लांट हॅविंग सेम स्पेसिस. याला काय म्हणायचं, झेनोगॅमी. आणि हायब्रिडायझेशन कसं असणार, इथं म्हणू आपण स्पेसिस ए, इथं म्हणू आपण स्पेसिस बी. मग कसे डेफिनेशन होणार, द ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ डिफरंट फ्लावर ऑफ डिफरंट प्लांट ऑफ डिफरंट स्पेसिस. ठीक आहे. याला आपण काय म्हणणार, हायब्रिडायझेशन. तर अशा पद्धतीने हा जस्ट इंट्रोडक्शनरी पॉइंट होता बाळांनो, दॅट इज अ पॉलिनेशन. ओके. आता बघा, समजा आपण कन्सिडर केलं की व्हॉट आर दी advantages of pollinations, that is the self pollination and disadvantage of self pollination. तर तसेच आपल्याकडे क्रॉस पॉलिनेशनचे पण काय काय मिळतील, ॲडव्हान्टेज असतील आणि काही क्रॉस पॉलिनेशनचे काय असतील, डिसएडव्हान्टेज असतील. ठीक आहे. तर पहिला पार्ट आपण स्टार्ट करू, दॅट इज द ॲडव्हान्टेजेस ऑफ सेल्फ पॉलिनेशन. असं हेडिंग देऊ आपण, ॲडव्हान्टेजेस अँड डिसएडव्हान्टेजेस ऑफ सेल्फ पॉलिनेशन. एक तर लक्षात ठेवा, क्वेश्चन जर आला पॉलिनेशन वरती तर बेसिकली डिफरन्स वरती सुद्धा येऊ शकतो की डिस्टिंग्विश बिटवीन सेल्फ पॉलिनेशन अँड क्रॉस पॉलिनेशन एक, किंवा व्हॉट आर द वेज ऑफ सेल्फ पॉलिनेशन अँड व्हॉट आर द वेज ऑफ क्रॉस पॉलिनेशन, असं सुद्धा क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे.
सो ॲडव्हान्टेजेस याला काही पुस्तकं मेरिट्स म्हणतील, डिसएडव्हान्टेजेसला डिमेरिट्स म्हणतील. ओके, सो सेल्फ पॉलिनेशनचे पहिले आपण डिस्कस करू बाळांनो ॲडव्हान्टेजेस. बघा सगळ्यात पहिले ॲडव्हान्टेज आहे सेल्फ पॉलिनेशनचं. फ्लावर बायसेक्शुअल असतं आणि अँड्रोइशियम आणि गायनोइशियम सेम हाईट वरती असतात आणि दोन्ही सायमल्टेनियस मॅच्युअर्ड होतात. म्हणून काय कारण आणि डिस्टन्स कमी असल्यामुळं ह्याचे जे काय पोलन ग्रेन पडतील ते जवळपास 90% तरी जवळपास कशावरती पडतील, त्या स्टिग्मावरती जाऊन पडतील. याचा अर्थ सेल्फ पॉलिनेशन इज अ शुअर मेथड ऑफ पॉलिनेशन. ओके, म्हणून पहिला पॉइंट घेऊ आपण, इट इज शुअर मेथड ऑफ पॉलिनेशन. ठीक आहे, पॉलिनेशन होणार म्हणजे होणार कशामध्ये, सेल्फ पॉलिनेशन मध्ये. ठीक आहे, जनरली शुअर मेथड असते. सेकंड थिंग जर आपण कन्सिडर केली का जे पोलन ग्रेन्स बनतात कशामध्ये, दॅट इज ए सेल्फ पॉलिनेशन मध्ये, त्यांचं जे काही वेस्टेज आहे ते कमी होतं. ओके, कारण ही शुअर मेथड आहे का ज्याच्यामध्ये पॉलिनेशन होणार आहे. म्हणून सेकंड ॲडव्हान्टेज आहे लीस्ट वेस्टेज ऑफ पोलन ग्रेन. पोलन ग्रेनचं जे वेस्टेज होणार आहे ते कमी प्रमाणामध्ये असतं. ठीक आहे, तिसरा फायदा आहे मुलांना की समजा रेड रोज आपण कन्सिडर केलं. ओके, त्याचं जे काही व्हॉट वी कॉल ॲज अँड्रोइशियम आहे आणि जे काही गायनोइशियम आहे तिथूनच अँथर गायनोइशियमच्या स्टिग्मावरती पडणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यांच्यामध्ये जे काही जेनेटिक स्टॅबिलिटी, काय जेनेटिक स्टॅबिलिटी म्हणजे नवीन प्लांट पण नवीन जे काही फ्लावर डेव्हलप होणार ते पण रेड कलरच तयार होणार आहे. तर ही जी जेनेटिक स्टॅबिलिटी आहे ती मेंटेन होणार आहे. ओके, सो थर्ड आहे that is genetic stability is maintained. genetic stability काय होईल, मेंटेन होईल. ठीक आहे, बघा पहिला ॲडव्हान्टेज काय, शुअर मेथड ऑफ पॉलिनेशन. पॉलिनेशन होणार म्हणजे होणार. लिस्ट वेस्टेज ऑफ पोलन ग्रेन, पोलन ग्रेन कमी प्रमाणामध्ये वेस्ट होणार. तिसरी गोष्ट जेनेटिक स्टॅबिलिटी इज मेंटेन, जेनेटिक स्टॅबिलिटी मेंटेन होणार. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अबाउट द सेल्फ पॉलिनेशन. ठीक आहे, आता बघा जे काही सेल्फ पॉलिनेशन आहे, आता समजा तुम्ही कन्सिडर करा क्रॉस पॉलिनेशन. तर क्रॉस पॉलिनेशनला डिफरंट टाईपचे काय लागतात, एजन्सीज लागतात. म्हणजे कुठला तरी एजंट लागतो. ओके, मग तो बायोटिक असू द्या किंवा अबायोटिक असू द्या, तरच काय होतं, क्रॉस पॉलिनेशन होतं. पण याच्यामध्ये सेल्फ पॉलिनेशन मध्ये कुठल्याही टाईपची एक्सटर्नल एजन्सी इन्व्हॉल्व होत नाही. ठीक आहे, म्हणून लक्षात ठेवा की इथं आपण चौथं कॅरेक्टर लिहू, एक्सटर्नल एजन्सी डज नॉट रिक्वायर. एक्सटर्नल एजन्सीची तर गरज लागत नाही. ठीक आहे, आणि एक्सटर्नल एजन्सीची गरज लागत नाही याचं सिंपल मिनिंग आहे. आता जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही कन्सिडर करा की एखादा फ्लावर आहे आणि इन्सेक्टला जर अट्रॅक्ट करून घ्यायचे टुवर्ड्स द फ्लावर, तर फ्लावर मध्ये काहीतरी स्पेशल कॅरेक्टर असणं गरजेचं असतं. एक तर ते लार्ज साईज असलं पाहिजे, किंवा त्याच्यामध्ये फ्रेग्रन्स असला पाहिजे, किंवा त्याच्यामध्ये नेक्टर असला पाहिजे, ते ब्राईट कलर्ड पाहिजे. एवढे सगळे कॅरेक्टरची इथे एक्सटर्नल एजन्सी लागतच नाही. ओके, तर मग त्याला फ्लोरल ॲडॅप्टेशन, एवढे स्पेशल फ्लोरल ॲडॅप्टेशनची गरज लागणार आहे का, नाही. ओके, म्हणून आपण इथं काय लिहिणार, स्पेशल फ्लोरल characters does not require. स्पेशल फ्लोरल कॅरेक्टरची गरज पडत नाही कोणत्या पॉलिनेशन मध्ये, सेल्फ पॉलिनेशन मध्ये. तर हे सगळे काय आपण दॅट इज द ॲडव्हान्टेजेस ऑफ सेल्फ पॉलिनेशन. पण जसे सेल्फ पॉलिनेशनचे काहीतरी काय ॲडव्हान्टेज आहे, तसं सेल्फ पॉलिनेशनचे काहीतरी काय डिसएडव्हान्टेज सुद्धा आहे. सगळ्यात पहिलं डिसएडव्हान्टेज आहे कशाचं, सेल्फ पॉलिनेशनचं. क्रॉस पॉलिनेशन मध्ये जशी हायब्रिड व्हरायटी तयार होते तशी सेल्फ पॉलिनेशन मध्ये हायब्रिड व्हरायटी तयार होत नाही. ओके, म्हणजे पहिला डिसएडव्हान्टेज, हायब्रिड व्हरायटी डज नॉट फॉर्म.
हायब्रिड व्हरायटी तयार होऊ शकत नाही. ठीक आहे. आता जसं एक कॉमन एक्झाम्पल देतो मी, एक कॉमन ॲनॉलॉजी. समजा एक आपल्या फार्म आहे, ओके, आणि त्या फार्ममध्ये आपण कंटिन्युअसली म्हणजे एका सॉइलमध्ये कंटिन्युअसली सारखं तेच जर आपण क्रॉप घेत असेल तर एक कंडिशन अशी येते का त्या क्रॉपची प्रोडक्टिव्हिटी काय होत जाते, कमी होत जाते. ओके, तेच सेल्फ पॉलिनेशन मध्ये होतं. सेम टाईपचे कॅरेक्टर त्याच्यामध्ये आल्यामुळं नंतर जे काही ऑफस्प्रिंग आहे, ओके, म्हणजे नंतर जे काही एम्ब्रियोची डेव्हलपमेंट होणार आहे किंवा नंतर जे काही सीड फॉर्मेशन होणार आहे त्यांची प्रोडक्टिव्हिटी सुद्धा काय होते, कमी होत जाते. ओके, सो प्रोडक्टिव्हिटी of a seed or fruits get decreases. कारण that is commonly called inbreeding depression. याला inbreeding depression बोलतो आपण, की कंटिन्युअसली सेल्फ पॉलिनेशन केल्यामुळे जे काही प्रोडक्टिव्हिटी ती कमी होते त्याला आपण काय बोलतो, इनब्रीडिंग डिप्रेशन. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, समजा आता कन्सिडर करा हे एक फ्लावर आहे, ठीक आहे, अँड्रॉइशियम आहे, गायनोइशियम. आता तुम्ही इथं कंडिशन कन्सिडर करा. समजा ह्या फ्लावरला एखादा पॅथोजन याच्यावरती अटॅक केलाय आणि त्या फ्लावरला एखादा डिसीज कॉज झालाय. ठीक आहे, मग होणार काय की याच फ्लावरच्या पोलन ग्रीन इथं पडणार ना. ठीक आहे, मग याचं सिंपल मिनिंग असं आहे की काही कालावधीनंतर याच्यापासून जे काही नवीन फ्लावर डेव्हलप होईल किंवा नवीन सीड डेव्हलप होईल त्याच्यापासून जे काही प्लांट डेव्हलप होईल त्याच्यामध्ये सुद्धा काय कॉज होणार, डिसीज कॉज होणार. बरोबर. मग याचं सिंपल मिनिंग लक्षात ठेवा की एखादं अनसुटेबल कॅरेक्टर आपण जे काही सेल्फ पॉलिनेशन आहे त्याच्यामधून रिमूव्ह करू शकत नाही किंवा सुटेबल कॅरेक्टर आपण त्याच्यामध्ये ऍड सुद्धा करू शकत नाही. ओके, सो ए अनसुटेबल कॅरेक्टर. तिसरा डिसएडवांटेज cannot be eliminated. अनसुटेबल कॅरेक्टर तुम्हाला इलिमिनेट करता येणार नाही. ठीक आहे, अनसुटेबल कॅरेक्टर तुम्हाला इलिमिनेट करता येणार नाही आणि डिझायर्ड टाईपचं कॅरेक्टर, सुटेबल टाईपचं कॅरेक्टर तुम्हाला ऍड सुद्धा करता येणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा कोणता पार्ट होता बाळांनो, दिस इज नथिंग बट दी ॲडव्हांटेजेस अँड डिसएडव्हांटेजेस ऑफ सेल्फ पॉलिनेशन. आता एक महत्त्वाचं वाक्य सांगतोय, तेवढं लक्षात ठेवा. जे सेल्फ पॉलिनेशनचे ॲडव्हांटेजेस आहेत ते क्रॉस पॉलिनेशनचे डिसएडव्हांटेजेस आहेत आणि जे सेल्फ पॉलिनेशनचे डिसएडव्हांटेजेस आहेत ते क्रॉस पॉलिनेशनचे ॲडव्हांटेजेस आहेत. बघा, सेल्फ पॉलिनेशनचं डिसएडव्हांटेज काय, हायब्रिड व्हरायटी तयार होत नाही. क्रॉस पॉलिनेशनचं ते ॲडव्हांटेज आहे की हायब्रिड व्हरायटी तयार होते. सेल्फ पॉलिनेशन मध्ये प्रोडक्टिव्हिटी ऑफ सीड फ्रूट गेट डिक्रीजेस, प्रोडक्टिव्हिटी कमी होते. क्रॉस पॉलिनेशन मध्ये प्रोडक्टिव्हिटी इन्क्रीज होते. इथं अनसुटेबल कॅरेक्टर कॅनॉट बी इलिमिनेटेड, तिथं आपण इझिली अनसुटेबल कॅरेक्टर इलिमिनेट पण करू शकतो, सुटेबल कॅरेक्टर ऍड पण करू शकतो. ठीक आहे, ते हे सगळे आपल्याकडे काय जे डिसएडव्हांटेज आहे सेल्फ पॉलिनेशनचे ते ॲडव्हांटेज आहेत कशाचे, क्रॉस पॉलिनेशनचे. आता तुम्ही सेल्फ पॉलिनेशनचे ॲडव्हांटेज बघा बघा, इट इज शुअर मेथड ऑफ पॉलिनेशन. तसं तुम्ही क्रॉस पॉलिनेशन मध्ये सांगू शकत नाही का इट इज अ शुअर मेथड ऑफ पॉलिनेशन, तिथं गॅरंटी नाही का पॉलिनेशन होईल म्हणून. ओके, दुसरी गोष्ट लिस्ट वेस्टेज ऑफ पोलन ग्रेन. पॉलिनेशन मध्ये तिथं तेवढी गॅरंटीच नाहीये. ओके, म्हणून तिथं काय लार्ज नंबर मध्ये पोलन ग्रेन तयार होतात आणि लार्ज नंबर मध्ये पोलन ग्रेन वेस्ट सुद्धा होतात. ठीक आहे, इथं जेनेटिक स्टॅबिलिटी मेंटेन होते. आपण ऑलरेडी बोललो तिथं हायब्रिड व्हरायटी तयार होते म्हणल्यावर जेनेटिक स्टॅबिलिटी मेंटेन होणार नाही. ठीक आहे, आणि एक्सटर्नल एजन्सी डज नॉट रिक्वायर्ड. सेल्फ पॉलिनेशन मध्ये आपण लिहितोय पण तिथं आपल्याला कंटिन्युअसली काय लागेल, एक्सटर्नल एजन्सीची गरज लागेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा पार्ट होता बाळांनो आपल्याकडे. दिस इज ऑल अबाउट दी टाइप ऑफ पॉलिनेशन, दॅट इज सेल्फ पॉलिनेशन अँड द क्रॉस पॉलिनेशन.